होणार की नाही अशा अनिश्चिततेच्या वातावरणात एक वर्षाच्या उशिराने का होईना पण अखेर टोकियोचे ऑलिम्पिक सामने यशस्वीरित्या पार पडलेले आहेत। 205 देश आणि एक रेफ्युजी संघ अशा 206 संघांचे 11,000वर खेळाडू या सामन्यांमध्ये सहभागी झाले आणि 300च्या वर सुवर्ण पदकांसाठी त्यांच्यामध्ये चुरस रंगली। त्यांनी मैदान गाजवलं आणि शेवटी असं लक्षात आलं की ऑलिम्पिकची पदक विजेत्यांची यादी प्रत्येक वेळी लांब होत चाललेली आहे। ही यादी कशा प्रकारे लांबते आणि या पदक तालिकेचं वैशिष्ट्य काय त्याची माहिती आजच्या भागात। नमस्कार, मी ललित झांबरे, स्टॅट अटॅक फन विथ नंबर्समध्ये आपलं स्वागत आहे। तर यावेळी टोकियो ऑलिम्पिकमध्ये तब्बल 93 देशांनी किमान एक तरी पदक जिंकलेलं आहे। अर्थातच हा एक विक्रम आहे। याच्या आधीचा विक्रम 87 देशांनी ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकण्याचा होता। 2008 आणि 2016च्या ऑलिम्पिकमध्ये 87 देशांनी किमान एक तरी पदक जिंकलेलं होतं। यावेळी 93 देशांनी किमान कांस्य पदक तरी आपल्या नावावर लावलेलं आहे। सुवर्ण पदकांचा जर विचार केला तर यावेळी 63 देशांनी किमान एक तरी सुवर्ण पदक जिंकलेलं आहे। हा सुद्धा नवीन विक्रम आहे। याच्या आधीचा विक्रम 59 देशांनी सुवर्ण पदक जिंकण्याचा होता। तो गेल्या वेळी रिओ ऑलिम्पिकमध्ये 59 देशांनी सुवर्ण पदक जिंकलं होतं। गेल्या वेळी रिओला 9 देश असे होते की त्यांनी पहिल्यांदाच ऑलिम्पिकचं सुवर्ण पदक जिंकलेलं होतं आणि यावेळी 3 नवीन देश असे आहेत की जे सुवर्ण पदक विजेत्या संघांच्या पंक्तीमध्ये जाऊन बसलेले आहेत। एकूण जर यशाचा विचार केला तर अमेरिकेने अपेक्षेप्रमाणे सर्वाधिक पदकं जिंकले आणि ते सलग 7व्या ऑलिम्पिकमध्ये सर्वाधिक पदकं जिंकून पदक तालिकेत पहिल्या स्थानी राहिले। मागच्या 7 ऑलिम्पिकपासून अमेरिकेपेक्षा अधिक पदकं ऑलिम्पिकमध्ये इतर कोणत्याही संघाने जिंकलेली नाहीत। पण याला 2008चं बीजिंग ऑलिम्पिक अपवाद होतं। त्यावेळी यजमान चीनने अमेरिकेपेक्षा अधिक सुवर्ण पदकं जिंकली होती, पण एकूण पदकांचा जर विचार केला तर तेव्हा सुद्धा अमेरिकन संघ पुढे होता। यावेळी सुद्धा अमेरिका आणि चीनच्या संघांदरम्यान पदक तालिकेत कोण पहिला येतो याची चुरस होती आणि अखेरच्या दिवशी अमेरिकेला महिला व्हॉलीबॉल संघाने सुवर्ण पदक जिंकून दिलं। ते त्यांचं 39वं सुवर्ण पदक ठरलं टोकियोमधलं आणि या सुवर्ण पदकासह ते पदक तालिकेत पहिल्या स्थानी पोहोचले। पदक तालिकेत जर आपण पाहिलं तर अमेरिकेच्या नावावर 39 सुवर्ण, 41 रौप्य आणि 33 कांस्य अशी 113 पदकं आहेत आणि ते पहिल्या स्थानी आहेत। चीनला 38 सुवर्ण, 32 रौप्य आणि 18 कांस्य अशी 88 पदकांची प्राप्ती झाली। जपानला यजमान असताना चांगली झेप त्यांनी घेतलेली आहे। एकूण 27 सुवर्ण, 14 रौप्य आणि 17 कांस्य पदकं अशी 58 पदकं जपानच्या नावावर लागली। ब्रिटननी विलक्षण प्रगती करत 22 सुवर्ण, 21 रौप्य आणि 22 कांस्य पदकांसह एकूण 65 पदकांची नोंद केली। तर रशिया, जे रशियन ऑलिम्पिक कमिटी या नावाने सहभागी झालं, त्यांची पदकांची संख्या 20 सुवर्ण, 28 रौप्य आणि 23 कांस्य अशी 71 पदकांची राहिली। या यादीत जर पाहिलं तर अमेरिका आणि चीन नंतर रशियाची पदकं जास्त दिसतात, पण जपान आणि ब्रिटनच्या तुलनेत त्यांची सुवर्ण पदकं कमी आहेत, म्हणून ते पदक तालिकेत 5व्या स्थानी आहेत। अमेरिकेच्या 113 पदकांपैकी 66 पदकं म्हणजे निम्म्यापेक्षा जास्त पदकं त्यांच्या महिलांनी जिंकलेली आहे आणि जर आपण पदकांचा विचार केला तर या 66 पदकांशी अमेरिकेच्या महिला या पदक तालिकेत 4थ्या स्थानी राहिल्या असत्या जर त्या स्वतंत्र देश म्हणून खेळल्या असत्या। यावेळी ऑलिम्पिकच्या पदक तालिकेत 3 देश असे आले की ज्यांनी अगदी पहिल्यांदाच पदक जिंकलेलं आहे। त्यामध्ये सॅन मारिनो, तुर्कमेनिस्तान आणि बुर्किना फासो हे देश आहेत। या 3 देशांनी याच्यापूर्वी ऑलिम्पिकमध्ये कोणतंही पदक जिंकलेलं नव्हतं, पण यावेळी त्यांनी आपलं पदकाचं खातं उघडलेलं आहे। सॅन मारिनो या युरोपियन देशाने 1 रौप्य आणि 2 कांस्य पदकं जिंकली। तुर्कमेनिस्तानने 1 रौप्य पदक जिंकलं आणि बुर्किना फासोच्या संघाने 1 कांस्य पदक जिंकलं। या 3 देशांप्रमाणेच 2016च्या ऑलिम्पिकमध्ये सुद्धा जॉर्डन, कोसावो आणि फिजी या 3 देशांनी आपलं पदकाचं खातं खोललेलं होतं।
सॅन मॅरिनो या देशाबद्दल बोलायचं तर हा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण देश ठरावा. जगातला सर्वात कमी लोकसंख्येत 5व्या क्रमांकाचा देश. इटलीने त्याला चौबाजूने घेरलेलं. लोकसंख्या 34,000पेक्षाही कमी. पण या देशाने यंदाच्या ऑलिम्पिकमध्ये 1 रौप्य आणि 2 कांस्य पदकं जिंकली. त्यांची खेळाडू शूटिंगची अलेक्झांड्रा पेरेली हिने ट्रॅप शूटिंगमध्ये त्यांना सर्वात पहिलं पदक जिंकून दिलं, ते होतं कांस्य पदक. त्यानंतर अलेक्झांड्राने ट्रॅप शूटिंगच्या मिश्र प्रकारातही रौप्य पदक जिंकलं आणि त्यांच्या एका कुस्तीगीराने त्यांना आणखी एक कांस्य पदक जिंकून दिलं. तुर्कमेनिस्तानबद्दल बोलायचं तर त्यांचं पदकाचं खातं वेटलिफ्टिंगमध्ये पोलिना गुरियोवा यांनी खोललं. त्यांनी रौप्य पदक जिंकलं. तर बुर्किना फासो या देशासाठी पहिलं पदक त्यांचा ॲथलीट तिहेरी उडीमध्ये हुगोइस फॅब्रिस झांगो याने ते पदक जिंकून दिलं आणि बुर्किना फासोच्या नावावर पहिल्यांदा पदकाची नोंद झाली. टोकियोमध्ये 3 देश असेही आले की ज्यांनी पहिल्यांदाच ऑलिम्पिक सुवर्ण पदक जिंकलं. ज्यांनी आधी पदकं इतर जिंकलेली होती पण सुवर्ण पदक त्यांना मिळालेलं नव्हतं. अशा संघांमध्ये यावेळी फिलिपिन्स, बर्म्युडा आणि कतार यांचा समावेश आहे. 2016च्या सामन्यांमध्ये 9 देशांनी सुवर्ण पदकाचं खातं खोललं होतं. यावेळी 3 देशांनी आपलं सुवर्ण पदकाचं खातं खोललेलं आहे. फिलिपिन्ससाठी त्यांच्या वेटलिफ्टर हिदिलिन डियाज यांनी सुवर्ण पदक जिंकलं. तर फक्त 2च खेळाडूंचा संघ पाठवलेल्या बर्म्युडासाठी फ्लोरा डफी हिने ट्रायथलॉनमध्ये महिलांच्या सुवर्ण पदक जिंकलं. कतारसाठी वेटलिफ्टर फोरेन्स इब्राहिम एल काख हा सोनेरी यश घेऊन आला आणि या प्रकारे या देशांनी आपलं सुवर्ण पदकाचं खातं खोललं. लोकसंख्येनुसार सुवर्ण पदकाचा विचार केला तर बर्म्युडा हा सर्वात कमी लोकसंख्या असूनही सुवर्ण पदक जिंकणारा संघ ठरला. बर्म्युडाची लोकसंख्या आहे फक्त 63,918 पण ट्रायथलॉनचं सुवर्ण पदक त्यांच्या नावावर लागलं. याप्रमाणे बहामा या देशाची लोकसंख्या 2 लाखापेक्षाही कमी आहे पण त्यांनी 2 सुवर्ण पदकं जिंकलेली आहेत आणि सर्वात उल्लेखनीय कामगिरी आहे ती न्यूझीलंडची. न्यूझीलंडने जिंकली 7 सुवर्ण पदकं आणि न्यूझीलंडची लोकसंख्या आपण बघाल तर ती फक्त 2,41,000 आहे. म्हणजे 2.5 लाखापेक्षाही कमी लोकसंख्या असलेल्या न्यूझीलंडसारख्या देशाने एकूण 7 सुवर्ण पदकं जिंकली. याच्या उलट सर्वाधिक लोकसंख्या असूनही सर्वात कमी सुवर्ण पदक जिंकण्याचा जर विषय आला तर सांगायची गरज नाही. या बाबतीत आपण पहिल्या क्रमांकावर आहोत. आपली लोकसंख्या कोट्यवधींची आणि नीरज चोप्राने आपलं सुवर्ण पदकाचं यावेळी खातं खोललं. अन्यथा सुवर्ण पदकही आपल्या नावावर लागलं नसतं. परंतु सर्वाधिक लोकसंख्या असून सर्वात कमी सुवर्ण पदक जिंकणारा संघ म्हणून भारताची यावेळी नोंद आहे. त्यानंतर येतो इंडोनेशियाचा संघ. इंडोनेशियाच्या संघाने एका सुवर्ण पदकासह 5 पदकं जिंकलेली आहेत पण लोकसंख्येच्या बाबतीत ते भारताच्या खालोखाल सर्वाधिक लोकसंख्या असून कमी पदकं जिंकणारा संघ अशी त्यांची नोंद आहे. आता सर्वात कमी लोकसंख्या असूनही ऑलिम्पिकचं कोणत्याही रंगाचे पदक जिंकलेल्या संघांची यादी जर आपण पाहिली तर अर्थातच सॅन मॅरिनो हा युरोपियन देश त्यामध्ये पहिल्या स्थानी येईल. जसं मगाशी सांगितलं 34,000पेक्षाही कमी लोकसंख्या या देशाची पण त्यांनी पदकं जिंकली 3, 1 रौप्य आणि 2 कांस्य. त्यानंतर येतो बर्म्युडा, ग्रेनेडा, बहामा आणि न्यूझीलंड. अतिशय कमी लोकसंख्येच्या या देशांनी ऑलिम्पिकमध्ये पदकं जिंकलेली आहेत. तर या प्रकारे ऑलिम्पिकच्या इतिहासातील आणि टोकियो ऑलिम्पिकमधील पदक तालिकेत स्थान मिळवलेल्या संघांची रंगतदार माहिती आपण आजच्या भागात घेतली. ऑलिम्पिकमधल्या अशाच वेगवेगळ्या रंगतदार माहितीसह आपण भेटत राहूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा, शेअर करा, लाईक करा. नमस्कार.